आपल्या सगळ्यांच्या ज्या बोथट झालेल्या भावना आहेत या सगळ्या भावनांना धार लावण्याचं काम इतकं सुंदर रीतीने करताय. खरं तर इथे इतका मोठा माव भावा होता आणि सगळ्यांचं छान रिन्यू सगळेजण झाले असते आणि बाहेर पडताना आपण कुठेतरी एक वैचारिक अतिशय उत्कृष्ट अशा कार्यक्रमाला गेलो होतो याचा अभिमान सुद्धा निश्चित आपल्याला जाणवणार आहे. यानंतर आपल्याकडे दैनिक नवाकाळच्या संपादिका सौ जयश्री खाडीलकर या सुद्धा इथे उपस्थित आहेत. मला असं वाटतं वृत्तपत्राचे जे विषय असतात अनेक चमचमीत मसालेदार विषय येऊन सुद्धा वृत्तपत्र आपल्याला वाचायला मिळत असतात, पण सहज मिळे त्यात जीव तृप्तता न पावे, सहज मिळे त्यात जीव तृप्तता न पावे, जे सुदूर जे असाध्य तेथे मन धावे. मानवी जीवनाचं हे एक गुण अनाकलनीय आहे की त्याला जे कठीण आहे, जे अप्राप्य आहे, दुर्मिळ आहे तेच हवं असतं. आणि मला वाटतं असेच समाजातले वास्तव प्रश्न, सामाजिक प्रश्न, या प्रश्नांना एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम दैनिक नवाकाळने सातत्याने अनेक वर्ष केलेलं आहे. आणि अशा या वृत्तपत्रामुळे मला वाटतं सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम, अत्यंत महत्वपूर्ण काम त्यांनी केलेलं आहे. अशा जयश्री खाडीलकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनीही आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करते. सर्व अस्वस्थ नागरिक, कारण सत्यजित शहांशी ज्यांचा ज्यांचा संबंध होता ते कुठेतरी अस्वस्थ होतात असं मला वाटतं. दरवेळेस आम्ही भेटलो की कुठला तरी नवीन प्रश्न असतो, कुठल्या तरी एकदम अत्यंत गंभीर आणि संतप्त भावना व्यक्त होत असतात आणि त्यामुळे त्यांच्याबरोबर आपण पण खूप अस्वस्थ होतो. मी काही बोलण्याआधी मला दोघांचे आभार मानायचे आहेत. एक तर गीताताई, कारण त्या प्रकाशात न येता अंधारात सगळं नियोजन करतायत, आता पण फिरतायत कुठेतरी. आणि दुसरं म्हणजे ज्या सूत्रसंचालन करतायत मला वाटतं अतिशय उत्तम करतायत, त्यांच्याकडे टाळ्या होणे गरजेचं आहे. साधारणपणे सूत्रसंचालन अगदी ठराविक पद्धतीने होत असतं, पण त्यांनी पण त्यांच्यापर्यंत खूप जाण आणलेली आहे सूत्रसंचालनात. सत्यजित शहा आणि माझी ओळख ठाणे परिवहन बचाव कृती समिती आम्ही स्थापन केली आणि तेव्हापासूनची आहे. कालच मी एका भाषणाला गेले होते, अशोक खेमका यांच्या भाषणाला गेले होते. मला माहीत नाही अशोक खेमकांबद्दल तुमच्यापैकी किती जण, ज्याच्या ज्याची जमीन होती त्याला फक्त 1.7 कोटीचा चेक दिला, जो चेक कधीच वाटवला गेला नाही, म्हणजे आजही तो चेक वाटवला गेलेला नाही. त्यानंतर 2 महिन्यांनी हीच जमीन जी 7 कोटीला त्यांनी घेतली होती तीच जमीन अशोक रॉबर्ट वडेरा यांनी 28 कोटीला विकली. 28 कोटीला DLF या कंपनीला त्यांनी विकली, म्हणजे 7 कोटीला घेतलेली जमीन 58 कोटीला रॉबर्ट वडेरा यांनी 2 महिन्यात विकली. आणि व्यवहार कसा झाला की ती जमीन त्यांनी DLFला विकल्यानंतर 58 कोटीपैकी 50 कोटी DLFनी रॉबर्ट वडेरा यांच्या खात्यात टाकली आणि मग रॉबर्ट वडेरांनी त्यातले 50 कोटीतले 7 कोटी ज्यांच्याकडनं जमीन घेतली त्याला दिली. आता असं जगात कुठेही होऊ शकत नाही, कारण जी जमीन रावट वगैरे यांची नव्हतीच, कारण त्यांनी पैसेच दिलेले नव्हते, ती जमीन तो माणूस घेतो आणि ती जमीन तो DLFला देतो, त्याच्यानंतर DLF त्यांना पैसे देतो आणि मग ते पैसे तो ते जमीन मालकाला देतो. असा व्यवहार कुठेही जगात होऊ शकत नाही. पण तिथे जर खेमकांसारखा माणूस नसता तर हा व्यवहार कधीच उघड झाला नसता, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि त्यामुळे खेमका बोलताना असं म्हणत होते की आता समाजात 2 प्रकारची माणसं झाली आहेत, एक चांगली माणसं आहेत पण जी कृतिशील नाहीत आणि एक चांगली माणसं आहेत जी कृतिशील आहेत. अशी 2 प्रकारची माणसं या समाजात आहेत. आणि आपल्या समाजाचं आत्ता असं दुर्दैव जे मी बघते ते असं आहे की आपण सगळेजण खूप चांगले आहोत इंडिव्हिज्युअली. प्रत्येकाने आत्ता बघितलं इथे जे जमले आहेत ते आपण खरंच खूप चांगले आहोत, आपण मनाने खूप चांगले आहोत, पण आपण कृतिशील नाही. आणि हे समाजाचं सर्वात मोठं दुर्दैव आहे. त्याच्यामुळे हा जो भ्रष्टाचार चाललेला आहे त्याच्यामुळे ही जी काही आता भारताची स्थिती आहे ती त्याच्यामुळे आहे की चांगली माणसं आज कृतिशील नाहीत. आणि याचं मी जेव्हा मुंबईहून ठाण्यावर येते किंवा मुंबईत सुद्धा तेव्हा प्रत्येक गोष्टीत प्रत्येक आंदोलनाला आम्हाला याचं प्रत्यंतर येतं. उदाहरणार्थ ठाण्याची जी परिवहन सेवा आहे तुम्हाला माहिती आहे त्याची परिस्थिती काय. मला वाटतं जसं बल्लाळांनी आता सांगितलं तसं खरंच रकान्याच्या रकाने आपण त्याच्यात लिहितो, पण ठाण्यातली माणसं ही बस सेवा वाचवावी म्हणून ठाण्यातली माणसं रस्त्यावर उतरतच नाही. मी सांगायचा प्रयत्न करते की उद्या जरी ठाण्याची परिवहन सेवा बंद झाली तर तुम्हाला रिक्षात बसलात रे बसलात की 18 रुपये द्यायला लागणार आहेत. आणि जेव्हा ठाण्याची परिवहन सेवा बंद होईल तेव्हा शरद रावांचा एखादा असा मोठ्याच्या मोठं आंदोलन होईल, एखादं रिक्षा बंद होईल आणि त्याच्यानंतर हे 18 रुपये 25 रुपये केव्हा होतील आणि 25 रुपयाचे 30 रुपये केव्हा होतील तुम्हाला कळणारही नाही.
पण आपण आज काय म्हणतोय की आज माझ्याकडे पैसे आहेत रिक्षाने जायला, त्यामुळे मला परवा नाही आहे ते ठाण्याची परिवहन सेवा चालू आहे का बंद आहे, मला परवा नाही आहे. माझं कुटुंब मस्तपैकी खाली उतरतं आणि रिक्षाने जातं, आणि जोपर्यंत रिक्षाने जाते तोपर्यंत मला परवा नाही, मी त्या आंदोलनात उतरणार नाही. पण आपण हे विचार करत नाही की पुढे जाऊन काय होणार आहे. हेच माझं कुटुंब जेव्हा खाली उतरेल आणि जेव्हा त्या रिक्षाची किंमत 1825 झालेली असेल आणि 2530 होईल आणि 50 होईल, तेव्हा आपण काय करणार आहे. हे जे ठाण्याच्या परिवहन सेवेचे आम्ही जेव्हा पहिला मोर्चा काढला तेव्हा फक्त 100 माणसं होती, आणि तेव्हा सत्यजित शहा आले होते आणि ते इतके अस्वस्थ झाले होते. ते म्हणले ताई फक्त 100च आहे, काय करायचं आपण. म्हटलं काही नाही करायचं, 100 माणसं आली आहेत ह्याचा आनंद माना, आणि त्या 100 माणसांची मूठ हळून आपण हा लढा द्यायचा. आणि तो आम्ही लढा आज तक गायत करतो, आणि आजही ती स्थिती आहे. आजही मी, सत्यजित शहा आणि निलेश आंबेकर, राहुल लोंढे आमचे पत्रकार आहेत, एवढी 4 माणसं आम्ही ठाणे परिवहन सेवा वाचवायला प्रयत्न करतोय. आणि आज तुम्ही इतके ठाणेकर इथे जमले आहेत, आणखीन किती ठाणेकर असतील, पण आम्हाला सपोर्ट करायला कोणीही पुढे येत नाही. हे ठाणे परिवहन सेवेची गोष्ट आहे, तीच तुमच्या कळवा हॉस्पिटलची गोष्ट आहे. आज तुम्हाला आम्हाला कदाचित ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये जायला परवडत असेल, कदाचित आपली जी ठेव असेल, मुदत ठेव असेल, ती आपण तोडून कळवा हॉस्पिटलमध्ये जाऊ. पण असे गरीब अनेक आहेत जे आज कळवा हॉस्पिटलमध्ये जातात. तुमच्यापैकी किती जण जाऊन कळवा हॉस्पिटलची परिस्थिती बघितली? आम्ही बघितले जाऊन त्या कळवा हॉस्पिटलची परिस्थिती. त्या कळवा हॉस्पिटलच्या मॅटर्निटी वॉर्ड मध्ये गाऊन नाही आहेत, तिथे ग्लोव्ह नाही आहेत, तिथे सिरिंज नाही आहे. हे सगळं प्रत्येक गोष्ट बाहेरून आणायला लागते. आम्ही इतकी धक्कादायक प्रकार बघितले की तिथे गर्भवती बायका दोघी दोघींना एका बेडवर झोपवलं जातं. हे कुठलं हॉस्पिटल आहे? आम्ही तिथे गेलो होतो एक्सरे वॉर्ड मध्ये, तर एक बाई एका छोट्या मुलाला घेऊन आली होती, आणि ती सकाळपासून म्हणजे 7 वाजल्यापासून, आम्ही गेलो होतो 12 वाजता, 12 वाजेपर्यंत त्या मुलाच्या फ्रॅक्चर झालेल्या हाताचा एक्सरे निघालेला नव्हता, कारण आपल्याकडे एकच एक्सरे मशीन आहे. आणि वेळ अशी आहे की 1 वाजता एक्सरे डिपार्टमेंट बंद करून टाकतात, आणि मग जे सगळे लाईनीत असतात ते सगळे दुसऱ्या दिवशी परत 7 वाजता लाईन लावतात, आणि मग परत लाईनीत थांबायचं. म्हणजे त्या गरीब मातेने आपल्या फ्रॅक्चर झालेल्या मुलाला घेऊन 1 वाजेपर्यंत थांबायचं. 1 वाजता जर ते बंद झालं तर ती माता दुसऱ्या दिवशी आपल्या गरीब मुलाला घेऊन तिथेच उभी राहते 7 वाजता. आणि आपल्या मुलाला साधं खर्चटलं तर आपण बँडेड लाव, डॉक्टरकडे घेऊन जा, आणि असे किती प्रकार करत असतो. ते बाई काय करत असेल तिथे? तुम्हाला माहिती नाही, तिथे अॅनेस्थेशियस नाही आहे कळवा हॉस्पिटलमध्ये. रात्री जर कोणी बाई आली डिलिव्हरीसाठी तर अॅनेस्थेशियस नसल्यामुळे तिला ऍडमिशन देत नाहीत, तिला मुंबईच्या हॉस्पिटलला पाठवतात. मी तर सांगितलं अशी परिस्थिती असेल तर ठाण्याच्या मुलामुलींची नावं रिक्षाच ठेवायला पाहिजे, कारण ती ठाण्याहून मुंबईपर्यंत जाणार आहे कशी? डिलिव्हरीला आलेली बाई ठाण्याहून मुंबईपर्यंत जाऊ शकते? आणि ते सुद्धा मुंबईच्या पालिकेच्याच हॉस्पिटलमध्ये जाणार, तिथे पण हीच स्थिती आहे. पण आम्ही जेव्हा कळवा हॉस्पिटलचं आंदोलन घेतलं तेव्हा पण आम्ही 4 जण होतो. आम्ही पत्रकार परिषद घेतली, आम्ही वर्तमानपत्रात छापलं, बलळांनी पण छापलं असेल, पण ठाण्याचे नागरिक कुठे होते सगळे? आणि ही जी सगळी तडफड आहे याच्यामुळे ब्लड प्रेशर वाढतं, म्हणजे ही हसण्याची गोष्ट नाही आहे. सत्यजित शहांच्या जी स्थिती आहे ना, तेही सगळी स्थिती बघून होते. आज अनुराधाताईंनी तुम्हाला सगळं सांगितलं, माझे तिथे काही जण बसले तर त्यांच्या डोळ्यात पण पाणी आलं, पण डोळ्यातलं पाणी पुसून आपण घरी जाणार आहे. त्याच्या पुढे आपण काही करणार नाहीये. त्याच्या पुढे आपण जाऊन एखादा जवान दिसला तर त्याला थांबून सॅल्यूट करणार नाहीच आहे, आणि तो ट्रेनमध्ये दिसला तर आपण त्याला सीट देणार नाहीये. पण ही परिस्थिती आता बदलण्याची कुठेतरी वेळ आली. एक मलाला आहे जी तुम्हाला सर्वांना माहिती आहे, तालिबान स्वात मध्ये आलेले होती, तालिबानांनी सगळ्या तिथल्या शाळा स्फोट करून तोडून टाकल्या, तरी ही मुलगी म्हणाली नाही मला शिकायचे. ही बहादुरी एका मुलीने दाखवली, एका सामान्य चेहऱ्याच्या मुलीने ही बहादुरी दाखवली. आणि म्हणून आज शिक्षणाचं महत्व काय हे जगात कळलं. अमेरिकेने दखल घेतली, ब्रिटनने दखल घेतली, मी पण सामान्य आहे. सत्यजित शहा ना सामान्य आहेत, ते निलेश आंबेकर कुठे उभे आहेत माहित नाही ते सामान्य आहेत, राहुल लोंढे इथे बसले आहेत ते सामान्य आहेत, आमचे शेलार बसले तिथे सामान्य आहे. आम्ही सगळे सामान्य माणसं आहोत, पण आम्ही समाजासाठी तडफडतोय तशी आमची इच्छा आहे की तुम्ही पण आमच्याबरोबर यावं. मग अशी केळकर म्हणाले की 30 माणसं जर झाली तर ठाण्याच्या प्रत्येक राजकारणामागे एक सत्यजित असेल, पण इथे तर मला 30 पेक्षा जास्त माणसं दिसत आहेत. मग इथे सत्यजित नाही का निर्माण होऊ शकत? कोणीतरी तुम्ही स्वतःच कुटुंब सोडून कुठल्या तरी आंदोलनाचा विचार तरी करा, कुठल्या तरी आंदोलनात सहभागी तरी व्हा, हीच आमची विनंती असते. आणि तेव्हा जेव्हा तुम्ही तुमच्या कुटुंबाचा विचार करता तेव्हा हे लक्षात ठेवा की तुम्ही दाराबाहेर पडलात की समाजाशी तुमचा 100% संबंध येतो.
जी वेळ गरिबावर आज आली ना ती हळूहळू मध्यम वर्गीयवरती येणार आहे, नंतर श्रीमंतावरती पण येणार आहे. कारण हे राजकारणी आपल्यासाठी काहीच करत नाही, आपण आपल्यासाठी करायचे. आणि म्हणून या सगळ्या कविता या वेदनेतून सत्यजित शहांच्या जेव्हा आल्या, जेव्हा त्यांनी आम्हाला दाखवलं, तेव्हा आम्ही सांगितलं की या वेदना तुम्ही लिहा. कारण या वेदना प्रत्येक माणसाच्या आहेत, फक्त तो त्याच्या पुढे जाऊन काही करत नाही. म्हणून मी सत्यजित शहांना पण सांगते की ते मला म्हणाले की ही जर कवितेचं पुस्तक यशस्वी झालं तर मी पुढची कवितेचं पुस्तक लिहिन. पण माझं म्हणणं, यश आणि अपयश कशात मोडणार आहात तुम्ही? किती कवितांची पुस्तकं खपतात ह्याच्यावर तोडणार असाल तर मला माहित नाही, कारण आली वाचनाची संस्कृतीच नाही. मला माहित नाही तुमची किती कवितांची पुस्तकं खपतील आणि मग तुम्ही पुढच्या कविता लिहिणार आहात की नाही लिहिणार आहात. पण माझं असं प्रामाणिक मत आहे की तुमच्या कविता वाचून आत्ता जे तुम्ही सर्वजण आहात आणि जे कोणी कविता वाचतील त्यांच्यापैकी एक जरी जण स्वतःच्या कुटुंबाचे प्रश्न सोडून सामाजिक प्रश्नासाठी एक जरी जण आला ना, तरी मला वाटतं तुमचा हा कविता संग्रह यशस्वी झाला आहे. त्यांच्या कवितांचं आणि त्यांच्या ह्याचं मोल माझ्यासाठी हे फार महत्वाचं आहे की एक माणूस स्वतःचं कुटुंब, स्वतःचे प्रश्न हे सोडून समाजाचे प्रश्न, आणि ज्या समाजात आपण राहतोय, ज्या समाजाचा आपल्यावर परिणाम निश्चितपणे दर दिवशी होतोय, तो जर समाज सुधारला तर आपलं कुटुंबाची पण व्यवस्था सुधारणार आहे हे ओळखून समाजासाठी एक जरी माणूस आला तरी मला वाटतं सत्यजित शहा यांची जी आज कविता संग्रह आहे तो अत्यंत यशस्वी होईल. आणि हेच माझी तळमळीची इच्छा आहे, आम्हा सर्वांची तळमळीची इच्छा आहे. ठाण्यासाठी आम्ही जे काही करतोय सत्यजित शहा आम्ही सगळे मिळून, त्यांचे आणखी इतरही खूप प्रश्न आहेत ज्याच्यासाठी सुद्धा ते सतत ईमेल पाठवत असतात आणि सतत तळमळत असतात, त्यासाठी तुम्ही ठाणेकरांनी सर्वांनी, मला 30 माणसं नकोय, मला प्रत्येक माणूस पाहिजे इथे ठाणेकर. आणि हे फक्त निवडणुकीत नको आहे, निवडणूक येते जाते, माणसं बदलतात. जसं एक मी काल दिवार पिक्चर बघितला आणि त्याच्यात तो माणूस म्हणतो की सब कुछ बदल गया है इस 10 साल में, तो तो म्हणतो नाही मेरे लिए तो कुछ नहीं बदला, मेरे लिए सिर्फ हप्ता लेने वालों का चेहरा बदला है. निवडणुकाचा शेवट हाच आहे. आणि हा हप्ता लेने वालों का चेहरा बदलाय नाही, हप्ता लेने वाला जर बंद करायचा असेल तर मला वाटतं तुम्ही आणि मी आज जागृत व्हायला पाहिजे. तुम्ही आणि मी समाजासाठी आपण आहोत आणि आपल्यासाठी समाज आहोत हे मनात कुठेतरी रुजवलं पाहिजे. आणि ते जर रात्री मला वाटतं सत्यजित शहा यांच्या कविता वाचून जर आपण झोपलो तर कदाचित पुढची सकाळ आणि उद्याची सकाळ आपल्यासाठी सुकर होईल असं मला वाटतं प्रामाणिकपणे. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देते. आणि पुढचा काव्यसंग्रह तुम्ही खपण्यासाठी नाही पण आमच्यासाठी लिहा अशी मी त्यांना विनंती करते. आणि माझे 2 शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.